अकोल्याच्या बाळापूरमध्ये मान्सूनपूर्व मुसळधार पावसामुळे ज्वारी उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे। तर मान्सूनपूर्व पावसानं बाळापूरच्या गायकवाड या शेतकऱ्याचं स्वप्न मातीमोल केले। दरम्यान 3 दिवसांपूर्वी जोरदार पावसामुळे ज्वारी उत्पादकांचे मोठे नुकसान झाले आहे। शेतकऱ्यांच्या ज्वारी कणसाला चक्क कोंब फुटले। शेतकऱ्यांच्या शेतात शेवटच्या क्षणी काढण्यात आलेली ज्वारी अक्षरशः काळी पडली आहे। या दरम्यान कोंबाकडे पाहून शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर होत आहेत। दरम्यान अकोल्याच्या बाळापूर येथील प्रशांत गायकवाड शेतकऱ्याकडे 3.5 एकर शेती यावर्षी पूर्वी सोयाबीन आणि कांदा लागवड केली, मात्र त्यामध्ये योग्य तो भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान झाले होते। दरम्यान आता 4 दिवसांपूर्वी सोंगणी करून ज्वारी पीक शेतात ठेवले होते, मात्र मान्सून पूर्व पावसामुळे ज्वारी पीक भिजले। यात शेतकऱ्याचे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले।